शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या कोकणी सूर्य या चॅनलवर आणि आपल्या डेली ब्लॉगमध्ये. तर आज आहे रविवार आणि तिकडे मस्तपैकी असा नाश्ता बनतोय, तर तो खाण्यासाठी मी लवकर उठलोय. लवकर उठवलंय मला नाश्ता करण्यासाठी. तर हे बघा, तर हे बघा, तर नाश्ता करूया, काय आहे ते बघूया. आणि मग तो फोन करतोय सारखा, त्याच्याकडे जाऊया आपण पिल्लूकडे. तर छान असा नाश्ता आहे वाटतं, बघूया आपण, खाऊया, आपल्याला आवडतो का बघूया. कालपासून तयारी चालू आहे नाश्त्याची, त्या चटणी वगैरे. काय ऋतू, काय काल चटणीची तयारी वगैरे चालू होती ना कालपासून. तर इकडे थोडीशी साफसफाई चालू आहे. टीव्ही खाली गेला अवकाश. तर नाश्ता काय बनतोय, काय बनतोय, काय बनतोय नाश्ता? घावणे, घावणे म्हणतात, घावणे आणि चटणी. घावणे आणि चटणी मस्त बी खाऊया. आणि हा सारखा फोन करतोय यार मला, यासारखा फोन करतोय. तर ह्याच्या पिलो, येतोय ना मी. हा बघा, ऐका, हा बघा, हा सारखा सारखा फोन करतोय मित्रांनो. मित्रांनो, हा सारखा सारखा फोन करतोय. हा बघा, हा हा सारखा फोन करतो. आपण ह्याला तिकडे जाऊन बघूया, थांबा मित्रांनो. हा. तर चला, नाश्ता नाश्ता करू आणि जाऊ शिवकडे. ओके. तर बघा, इकडे घावणं आलाय. आलो आलो आलो. तरी घावणं तयार होऊ दे, मग आपण खाऊया. तयार होते, आपण मस्त घेऊन प्लेट घेऊन दाखवतो. तर तुझा पण नाश्ता बाकी आहे आणि माझा पण बाकी आहे. तर हा भावना पलटी झालेला आहे. तर स्ट्रगल केलंय. शिकू दे त्याला एकदम मस्त पैकी. तर मम्मी गेलेच, 10 वाजले. शिकू दे, आपण खाऊ दे. तर फायनली घावणे तयार झालेत आपले, चटणी आणि खाऊया. आणि मस्त बघा, म्हणून चटणी. आणि जाऊया ताईकडे, तिने पण बोलवले नाश्ता करायला मला, खास मला. मस्त, एक नंबर. चटणी पण छान, खरं खरं. हम्म, मस्त. कंपू आणि चायकडे जाऊ, तुझ्या नाश्ता करायचा आपल्याला. तर नाश्ता करायला आलोय, हो का, ह्याच्याकडे सारखा फोन करतो हा. कोण आहे हा? मी कोण, मी नाव काय तुझं? शिव. तर काय बनवलंस गे? ब्रेड आमलेट, मेयोनीज, सॉस. दुसरा नाश्ता रविवारचा. पहिला नाश्ता झालाय, दुसरा नाश्ता आता टेस्ट करूया आपण. कसं आहे पिलू, छान आहे? हम्म, मस्त आहे. चला, हे पण संपूया. हम्म. हम्म.
हो मित्रांनो, मंडळींनो, सर्वांनो, आता आमचा पिल्लू सोबत एक बघूया कंटेंट शूट करायचं चाललेलं आहे आणि बघूया सक्सेस होतोय का. सबस्क्राईब करा. हा सबस्क्राईब करा बोलतोय. भाई आवाज सबस्क्राईब करा पिल्लू बोल. हा हन्ना हा करशील ना ए भाई लागलं ना तुला. दाखव. हे बघ नक लागलं. हा करायला मोबाईलवर कसा जातो इथून कर ना भाई. बेडूक दिसत बेडूक. चला चला आपण टिक करूया. बेडूक बघा. चल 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 इथं बस चल. कंटेंट शूट चालू पिल्लू पहिल्यांदा करतोय बाबा करतोय. सवय होईल ना पिल्लू करणार ना तू. हा मजा वाटते ना मग. हा तू नाच नाही यार. ते भावा आज घरी आहे. शूट घेतोय शूट. भावासोबत पण बनवायला. हा चला आता माझा टेक घेतोय माझा टेक. मित्रांनो मंडळींनो आणि आम्ही झोपून पण उठला. मी नाही झोपले आज झोपलो आज झोपून उठलाय आणि आज बोला आणि फ्रेश पण झालेले साहेब आमचे. तर संध्याकाळ झाले आणि उद्या सोमवार येणार ह्याच डोकं टेन्शन आहे आता आम्हाला. सोमवार आला की आम्हाला 2 दिवस सुट्ट्या झाल्यात ना. कंटाळा आला यार मला लागतंय भाई. तर आता मस्तपैकी काहीतरी खाऊन घेऊ लागले मला भूक लागलेली आहे मस्तपैकी. आणि आता काहीतरी नाश्ता करूया छोटा मोठा. पाय सरेल तिकडे पाणी आहे इकडे. येडा पिल्लू आहे आमचं येडा पिल्लू आहे. बोलती शॉर्ट्स बघितली का विचार. हा खाऊन जा ना मग सोडतो ना पण हा पाठी लागेल. तर आता ठेवलेली आहे चाय मस्त पैकी. चला आता जाऊन पिल्लूला सोडूया घरी. अरे यार असं कसं नाही जायचंय. तर नाश्ता करूया आणि नंतर तुम्हाला परत भेटूया. आणि हे माझ्या गाडीचे पेपर कोणी हलवलेले सांग मला. ठेवले मी बॅगेत. गाडीचे पेपर कोणी हलवले. कोणी हलवले सांग. हे बघा ह्यानी गाडीचे पेपर आहेत ना तिकडे तिकडे टाकले ना. तूच टाकलेस ना. तर काहीतरी शोधतोय तो. त्याला आता आपण त्वरित काहीतरी भेटायच्या आधी खाली सोडून देऊया. तर काय म्हणते आपले. तर आणि मस्त नाश्ता करू खाऊ पिऊ आणि मग भेटूया. आणि आमचा शॉर्ट्स नसेल बघितला ट्रेनचा तर पहिला बोल इकडे. आमचा व्हिडिओ बघितला का विचार. नसेल बघितला तर बघा लवकर. आता पिल्लू पण करणार ना ब्लॉग छोटा छोटा. हा हे असंच आहे. तर रविवार संपलाय. उद्या तुला पण स्कूलला जायचंय. मंडे स्कूलला जायचंय. मंडे ट्युजडे वेडनेसडे थर्सडे फ्रायडे रात्री आपण कुठे फिरायला जायचे. शुक्रवार रात्री हो पुसले. तर भेटूया आम्ही नंतर भेटूया आता. नंतर भेटूया. नाश्ता झालेला आहे आपला मस्तपैकी. आणि ते चालले देवपूजा पाठीमागं. आणि आज आहे आपली इंडियाची T20. थोडस आता बघू शूट वगैरे करायचं असेल तेव्हा आपण शूट करून घेऊया मस्तपैकी. आता जरा कंटेंट आठवत नाहीये पण बघू थोडासा काहीतरी करूया आपण. आणि मॅच पण बघूया मध्ये मध्ये. इंडियाची मॅच T20 तिसरी T20 आहे. तर बघूया भेटूया थोड्या वेळाने. थोड्या वेळाने भेटू. ऋतू बनवते
काय बनवते? डेंजर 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 झालं होतं बाई. एकदम एन मुमेंटला पडता पडता वाचलाय कारण की गॅस धुतलाय. तर इकडे म्हणताय झुणका, गरम गरम झुणका. आम्हाला थोडं गेमचं जरा करायचंय व्हिडिओ, त्यामुळे जेवण होऊ द्या, मस्तपैकी जेवूया आणि शांतीमध्ये करूया. आणि मम्मी गेली बाहेर फंक्शनला, जरा घरचे फंक्शन आहे तिकडे, तर ती जेवायला नसेल. आम्ही तिघच, त्यामुळे आमच्यासाठी बनतोय झुणका. गरम गरम खाऊया. शिवला पाठवलंय घरी. तर या म्हणा ना, डावळा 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 डावळा. अच्छे से डाल. अच्छे से बना, अच्छे से बना. तर भेटूया आपण. काय भेटूया? हा भेटूया, जेवताना भेटूया. मेनू बघूया काय काय ऋतूने बनवल्यानंतर, ठीक आहे. आणि नंतर थोडं शूट पण करूया आपल्या गेमचं. जरा आहेत 2-3 भेटले, 1-2. हा, मम्मीने मला फोन नाही केला. आल्यावर मी विचारणार मला का नाही फोन केला, मला फोन का नाही केला. विषय गंभीर आहे. मला पण फोन नाही केला. पप्पांना, तुम्हाला पण नाही केला ना मम्मीने? आता पप्पानी मम्मीला केला, मम्मीने केला नाही आहे. तर तुला फोन झाला, मला फोन आला नाही. थांबा, फोन केला पाहिजे. निघाले आता, येऊ दे. मला का नाही फोन केला विषय, आणि हा विषय व्हिडिओ मध्ये होणार. हा ऋतू व्हिडिओ घेणार नाही तर पप्पा व्हिडिओ घेणार, पण विषय होणार मला फोन केला का नाही. ओके, भेटूयात. मम्मी आल्यावर भेटूया आपण. ही मम्मी आली आहे, ठीक आहे. तू मला फोन का नाही केलास? कशाला? मला फोन का नाही केलास सांग मला. वाजले किती? तू माझा सासरा आहेस? हा, हा? पप्पांनी पण तुला फोन केला, तू आम्हाला फोन का नाही केला? मी गेली होती पिल्लूकडे, तो काय मला येऊन देत नव्हता. नाही नाही नाही, आणि तुला हिला फोन पाय- केला तेव्हा, नंतर आम्हाला का नाही फोन केला? अच्छा, ओके ओके, नेक्स्ट टाइम नंतर करून. मग कुठे गेली तर तिने फोन नाही केला आपल्याला. त्या भाज्या साफ करा पहिल्या, नंतर जेवायला घ्या. हा, तू जेवून आलीस, आता आम्हाला जेवू दे बरोबर ना. आहे, त्या पिशवीतल्या भाज्या बघितल्या त्यांनी, पालेभाज्या कुजणार नाहीत त्या. तू फोन नाही केलास, तू कर आता भाज्या. हो, मी करणारच नाही तर राहू दे. जमलीस? नाही नाही, हिने फोन नाही केला, हिलाच करू द्या. कोणाला फोन केलास तिला सोबती लगे. दोघींनी करा. सगळ्यांनी बसा आणि पटकन करून द्या. माहितीच नाही ना. चला जेवायला घ्या. पिठलं झालं आमचं, दाखवा. झुणका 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 झालाय, दाखवा. झुणका झुणका तिकडे बघा ना. नाही, इकडे दाखवा ना. डायरेक्ट जेवायला बसायचं. हा हा, कडक झालाय बा इकडे. चला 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 चला. इकडे डाळ आहे, इकडे भांडणं झाली आहे दोघांची. या खुसफुस खुस, या खुसफुस खुस. फायनली आमच्या आईने शॉपिंग दाखवले. नाच काय चालशी किशी. पिल्लूचा डान्स असं नाही, असं नसतं. असंच करतो तो. कंबरला मध्ये गॅप आहे आणि एकदाच होईल हे बघ, माझी. नमस्कार. हे बघ, हे कोण आहे? शेतातला बावला. बरोबर आहे का? हे बघ. बरं, असं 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 फिर ना. जाशील जाशील बेडवर, डायरेक्ट बेडवर. फिटिंगची गरज नाही ना हाताला. मम्मीची शॉपिंग रिव्ह्यू केलेली आहे. बरोबर आहे. लूज नाही वाटत. हे तसंच असतं, तसंच असतं. येस येस, तसंच असतं. व्हिडिओ काढतायत ते नको. जा जा, हरिओम. मम्मीने पर कलेक्शन दाखवलंय कपड्यांचं फायनली. हो हो, भाई जुने जुन्या काळची हिरोईन. तेरे साजन तेरा साजन. आले बरोबर. मामा नाही, मामा पिक्की दिसते. एक स्टेप आले का बरोबर? हो हो, बरोबर म्हणजे काय? मी जाम. ओढणी ओढी तोडी उडी जाय. खूप वडले वडणी. बघ. तुमचं काय नाही ड्रेसिंग. येस येस. आणि हा बघा, आज तो टायमा टायमाला काय कामचोर. होतो. आणि ह्याच्या हा तो कामचोर. ह्याच्या मित्राचे फोन आम्हाला. आणि हा ते हा काय लोकांना कामचोर नाही, तो गायब होतो गायब. तर त्या इकडे जरा काय आहे बघू द्या आम्हाला. फिरू आहे.
पेरू बिरू खाऊ द्या आम्हाला. काय खायचं? ना जागा जायचे बघ. घरात बोलतो, पेरू खा, पेरू म्हणजे पेरू. काय शूट करायचं ते बॅकपॅक भाजी पुढच्या हप्त्याच्या फिरायला जायची. ऐ, झाले काय? अरे इस्त्री कशी करते, इस्त्री कशी करते? दादा फोन करतो, थांब जरा, व्हिडिओ काढते. हा. हे इस्त्री चालली, इस्त्री. ओ माझा एक शर्ट देऊ का? होय, वा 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 वा. हे माझी पॅन्ट आहे ना ती, इस्त्री करायची. तुला काय द्यायचं तर पप्पाच्या द्या हा भाई, पुढच्या शुक्रवारी आम्ही गायब संध्याकाळी 3 दिवस. इस्त्री काय कबाब बोली कबाब परत दाखव. इस्त्री काय इस्त्री कबाब बोली कबाब. भाई हा डेली कंटेंट आहे माझ्याकडे. शॉर्ट व्हिडिओची गरजच नाही, फक्त हे बोलत नाहीत ना. हे बोलले की मग काय पण हालून टाकू आपण भाई. अभी क्या बघ रहा है, अभी वो क्या ना इस्त्री बघेल ना टेक्निक. पेरू खाल्ला का? पेरू पेरू कल्ला लय भारी. कोणी आणलंय? मी चालला तो देवाच्या काय बोलतो भाई? मामीने आणलाय, मामीने आणलाय, बोल ना भाऊ. मम्मीने आणलाय. सेकंड नंबर आलाय. काय बोलतो बाकी? मस्त एन्जॉय केलाय पार्टी भाई. कधी मग? अभिनंदन. पार्टी तर तुझ्याकडनं आम्हाला, तुझी पार्टी नको सांगू आम्हाला. पहिली म्हणजे तो मॅचचा ब्लॉग टाक. टाकतो हा टाकतो हा लवकर टाकेल. ठीक आहे, टाकला की मला सांग. ओके, येस. तर चला आपण जाऊया शूट करायला. पण ब्लॉग कसा घेणार आपण? दुसऱ्या फोनवर दोन पण स्टँड एकच आहे ना हम्म. आपला, आहे ना. ठेवणार कुठला स्टँड? दुसरा स्टँड आहे, पण तो उभा राहतो का बघायला लागेल भाई. बघ ना, तो तुटलाय जरा. माझा स्टँड आहे तुम्ही स्टँड आणून देतो. अभी जाता है स्टैंड हा, स्टँड घेऊन ये जा. ऐसा इसको दोन- ब्लॉग दोन- भी बनाने मिलेगा और कंटेंट भी शूट हो जाएगा. तो भाई का काम नहीं रुकना चाहिए, है की नाही? भाई अपना रुपये का चलेगा. भाई है इधर. ए आपल्याला जर कडक इस्त्री पाहिजे असेल अर्जंट मध्ये, तुला सांगते सकाळी लवकर उठून जायचे, इस्त्री करायला वेळ नाही. आपण झोपलेली गादी असते ना, त्याच्या खाली बिंदास ठेवून द्यायचा, मस्त कडक इस्त्री. त्याच्यात झोपायचं. त्याच्या झोपायचं रात्रभर. काय कडक इस्त्रीवर माहितीये का, लय भारी. हिच्यात थंबनेल येणार आहे, हिच्यात थंबनेल बघ तू. इस्त्री करायची निंजा टेक्निक, इस्त्री करायची निंजा टेक्निक. हा माहितीये, त्याचं वजन ठेवायचं. वजन हा वजन असं वजन ठेवलं नाही तर कवर जाम व्हायचं. हा वजन पडल्यावर ते होणार ना हा मग कडक इस्त्री. इस्त्रीला पण तेवढं वजन नाही माहितीये का. येस. तुम क्या बोलते? आम्ही काय नाही बोलत. काय नाही बोललो, आम्ही काय नाही बोललो. जाऊ स्टँड घेऊन ये. तर मित्रांनो, मंडळींनो, आता आम्ही करतोय छोटासा तो गेम असतो त्याचा शूट. पण हा तुम्हाला दाखवणार होतो, पण आता मी काय विचार केलाय की हा जर मी दाखवला, मग तुम्ही शॉर्ट्स मध्ये काय बघणार? आपल्या शॉर्ट्स व्हिडिओ मध्ये काय बघणार? कारण की हा त्याच्यामध्ये टाकायचंय. लाव ना तो परत टाइम, त्याच्यामध्ये टाकायचं. तर दुसरी असेल बघ पप्पाने विचार, दुसरी आहे तर शॉर्ट्स मध्ये टाकायचं. त्यामुळे ब्लॉग मध्ये दाखवला तर शॉर्ट्स मध्ये नाही बघणार तुम्ही. तर हा छोटासा सेटअप आहे इकडे. मग ते काय काय आले ते दाखवतो तुम्हाला. हे पण आलेले. तर आता हे आम्ही करतो शूट, पण हे येईल शॉर्ट्सला याच चॅनलवर. तर त्यासाठी सबस्क्राईब करा. तर हा आजचा ब्लॉग आपण एंड करू, नाही तर खूपच मोठा होईल. तर एंड करूया, भेटूया उद्या. काय आईस्क्रीम खाते अशी करते. तर हे असा सेटअप झालाय. आता इथे स्टँड लावणार आहे आणि शूट करणार आहे. तर हे तुम्हाला बघायचं असेल हा व्हिडिओ तर सबस्क्राईब करा, तर आपल्या चॅनलला भेटेल. तर चला आजचा ब्लॉग इथे एंड करूया. आणि झोपूया. कमेंटमध्ये सांगा कसा वाटला, आणि लाईक शेअर आणि जे नवीन आहेत तरी सबस्क्राईब करा. आपण भेटेल बघायला, सबस्क्राईब करा. तर भेटू उद्या. शुभरात्री.